नमस्कार बंधूंनो, मी रमेश शिंदे, हिंदू जनजागृती समितीचा राष्ट्रीय प्रवक्ता। बंधूंनो, 22 जानेवारी हा आपल्यासाठी आनंदाचा उत्सव आहे। हा दिवस आपल्या स्मरणात राहिला पाहिजे। याचं कारण 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिरात रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे। बांधवांनो, कारसेवकांनी आणि आपल्या पूर्वजांनी 500 वर्ष हा लढा दिल्यामुळे आज आपल्या समोर हे प्रभू श्रीरामाचं भव्य मंदिर उभं राहते आणि म्हणून जणू काही आपल्याकडे प्रभू श्रीरामच साक्षात येत आहेत अशा दृष्टीने आपल्याला हा आनंदोत्सव साजरा करायचा आहे। हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण वैयक्तिकरित्या आपल्या घरावरती गुढी उभारून, घरावरती भगवा ध्वज लावून, घरासमोर प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी रांगोळी काढून आणि दिवे लावून प्रभू श्रीरामाचं स्वागत करूया। बंधूंनो, आपल्या जीवनामध्ये जर काही आदर्श असेल तर तो प्रभू श्रीरामाचा आहे। कारण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचं संघटनाचं महत्त्व जर कोणी सांगितलं असेल तर ते प्रभू श्रीरामाने। आपल्याला लक्षात येत असेल की वनवासामध्ये असताना सीताहरण झाल्यानंतर प्रभू श्रीरामाने ज्याप्रमाणे सुग्रीवाला सोबत घेतलं, ज्याप्रमाणे हनुमानाला सोबत घेतलं, ज्याप्रमाणे अंगदाला सोबत घेतलं, इतकंच काय तर शत्रू पक्षातल्या विभीषणाला देखील सोबत घेतलं। नल, नील, जांबुवंत असे अनेक त्यांनी आपल्या सोबती उभे केले आणि यांना सगळ्यांना सोबत घेऊन एका लंकेत जाण्यासाठी समुद्रावरती त्यांनी रामसेतूचं निर्माण केलं। बंधूंनो, हा आदर्श आपण लक्षात घेतला पाहिजे। आजही आदर्श राज्य जर कुठलं असेल तर ते रामराज्य आहे आणि म्हणून भविष्यात राम मंदिराकडून जर आपल्याला रामराज्याकडे जायचं असेल, आदर्श हिंदू राष्ट्राकडे जायचं असेल तर प्रभू श्रीरामाचा हा आदर्श आपल्या जीवनात आणला पाहिजे आणि या दृष्टिकोनातूनच हा आनंदोत्सव साजरा करत असतानाच हिंदू संघटनाचा संकल्प केला पाहिजे।